तर हॅलो गाईज, वेलकम टू माय न्यू ब्लॉग. आणि आजचा टॉपिक काय असं आहे की मी नवीन मोबाईल घेऊन आलो आहे. तर मी आता तुम्हाला दाखवतो नवीन मोबाईल. तर करूया आता आपण अनबॉक्स. हा वाला आहे नवीन मोबाईल, रेडमी नोट 10 लाईट. हा अनबॉक्स केलेला आहे दुकानात, त्या शॉपमध्ये, कारण मला तेव्हा रील पण बनवायची होती म्हणून तिथे अनबॉक्स केलं आहे. तुमच्यासमोर परत करतो. एवढं भेटलंय. आणि आज आहे दसरा, तुम्हाला हॅपी दसरा. आणि ही आहे अजून एक वस्तू जी आम्हाला दसऱ्याच्या एका याच्यावर फ्री भेटलंय. हे आणि 1000 रुपीज ऑफ आहे. हे फ्री भेटलंय, ब्लूटूथ कॉर्ड. बघा, तुम्हाला दाखवतो. आणि हा खूपच मस्त आहे. मी विचार करत होतो हे घ्यायचं, पण आता याच्यामध्ये फ्री भेटला. खूप मस्त आहे. बाकी आपला मोबाईल एक नंबर. आणि मोबाईलसोबत हे खूपच सूट करतोय. तुम्ही कमेंटमध्ये सांगा कसा वाटला मोबाईल. आणि हे पण मस्त आहे, हे पण मस्त आहे. आणि प्लस हा वाला मोबाईल. आणि इथे लिहिले त्याचे फीचर्स वगैरे सगळं काय काय. बॅटरी बॅकअप आहे, परत कॅमेरा आहे, मस्तच. तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे पण हा वाला. मी बोललो तुम्हाला की दुकानामध्ये पण मी अनबॉक्स केलेलं, तर मी त्याच्यावर रील काढलेली. म्हणजे मला रील काढायची होती. आणि असं काय नाही की मला तिथेच रील काढायची होती, पण मला दुकानातला बॅकग्राऊंड आवडला म्हणून मी तिथेच रील शूट केली. मी ते कुठेतरी स्क्रीनवर मेन्शन करेल, माझा इंस्टाग्राम ID. त्याच्यावर तुम्ही जावा आणि बघा ती रील. तर काय, आता ब्लॉग एंड करूया. आणि ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.